कसे काय म्हणजे आज फायनली आम्ही आमच्या देवघराच्या खळ्याक हात घातलो आणि तुमका माहितीच असताना कोकणातल्या घराक मातीचा खळा नाही तर त्याका शो नाही. खळ्याक सारवल्यानंतर एक वेगळंच लुक येता आणि पप्पा तर घराकडे नाही होते. काल खळा भिजवून ठेवलो आणि आज म्हटलं खणान घालिया. जेवढा माझ्या जमला तेवढं करूचो प्रयत्न केले कारण आता मजुरीच्या कामाची सवय नाही आणि मंडळी जेव्हा आपण आपल्या घराकडे असतो थांबक शकतो, कधी पण दुसऱ्याकडे कामाक असतो तेव्हा पूर्ण दिवस या काम करूकच होया. असो काहीतरी सोचल्याशिवाय चांगला बघूक मिळणार नाही. काम वगैरे माझं कंप्लीट केलंय. त्यानंतर घरात दिले आईन मका आवाज दिलेला कारण आमचा जेवचा टाइम झालेलो, जेवण रेडी झालेला. दुपारनंतर अर्धा रवलेला होता ता सगळा खाल्ल्यानी पप्पांनी आणि रात्री डायरेक्ट आम्ही खळा करून घेतलो. म्हटलं आजच्या आजच कंप्लीट करून टाकूया. इकडे काका वगैरे इलेले पप्पांचे मित्र आणि आता मग एक सांगा या लेवल करतात तर हत्यार काय असा नक्की कमेंट करून सांगा. कोणाकोणा नाव माहिती असं बघूया. आज काम सुद्धा एकदम जोड होतं त्यामुळे घरात आमचे जेवण सुद्धा एकदम जबरदस्त बनत होता. चिकनचा काहीतरी चाललेला नंतर तुमका सांगते. थोड्या वेळानंतर पेटण्याने व्यवस्थित लेवल केल्याने आणि एकदाचं काम मी संपवलो आणि आज आपल्या घरात चिकन बिर्याणी बनवलेली आहे दिव्यान आणि सोबत तोंडाक म्हटलं तर चिकन पकोडे चालू होते. दिव्यासोबतच दिवसभराचे मस्त गप्पा गोष्टी मारले. तोपर्यंत जेवण पण रेडी झाला. तर आपला ताट आज असा दिसा होता. तर म्हणजे जेव्हा जेवक आणि व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा.